मोहित, रंगपंढरीमध्ये तुझं मनापासून स्वागत आहे. आणि आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद आहे की आज तू आमच्यासाठी वेळ काढलायस, कारण नाटकाचा, रंगभूमीचा खऱ्या अर्थाने तू वेगळा विचार केलायस, खऱ्या अर्थाने प्रयोग केलेस ते रंगभूमीवर. आणि त्यामुळे तुझा जो हा सगळा प्रवास आहे, जे तुझं या सगळ्या काळामध्ये एक आत्मशोध असेल किंवा सगळाच जो शोध आहे, चर्निंग आहे, त्याविषयी आम्हाला ऐकायला आवडेल. आणि जे धडपडतायत आज, काहीतरी वेगळं करू इच्छित आहेत रंगभूमीवर, त्यांच्यासाठी थोडंसे काहीतरी त्यांना मिळेल या सगळ्यातनं, असं मला वाटतं. सो कसा शोध लागत गेला तुला तुझा आणि ह्या सगळ्या प्रयोगांचा? मी 12वीच्या सुट्टीमध्ये मी PDAचं वर्कशॉप केलं होतं आणि ते माझं म्हणजे पहिलं ट्रेस्ट होतं नाटकाबरोबर. पण आणि मग ते झाल्यानंतर मी पुन्हा मुंबईत शिकायला गेलो, खरं तर 3 वर्ष हॉटेल मॅनेजमेंट. आणि मग परत आल्यानंतर मग खरं तर थोडं थोडं नाटक असं सुरू झालं. आणि ते दिग्दर्शक बनणं म्हणजे त्यावेळेस मला असं वाटत होतं की मला मजा येते, म्हणजे 10 लोक खोलीत आहेत, आपण काहीतरी करतो आहोत एकत्र आणि काहीतरी आपल्याला मिळतंय. दररोज काहीतरी फ्रस्ट्रेशन्स असतात, काही दिवशी काहीतरी हाती लागल्यासारखं वाटतं. तर ती पूर्ण प्रक्रिया भयंकर आनंद देणारी होती. आणि त्या वयामध्ये त्याची भयंकर मजा वाटत होती. एक आकर्षण होतं की दररोज संध्याकाळी आपण जमायचंय, आपण गप्पा मारायच्या, आपण डिस्कशन करायचंय, भांडायचंय असं. तर ह्या सगळ्यातनं ते सुरू झालं. आणि त्यामुळे दिग्दर्शक होणं खरं तर खूप ॲक्सिडेंटल होतं. PDAमध्ये एक नाटक मला करावं लागलं आणि ते काहीतरी फॉर्च्युनेटली राज्यनाट्य स्पर्धेत पहिलं आलं. तर ययाती नाटक केलं होतं कर्नाडांचं. तर ते झालं आणि मग तेव्हा पण मला असं वाटलं नव्हतं की मी दिग्दर्शक आहे. मग आम्ही पुढच्या वर्षी पुन्हा आणखीन एक नाटक केलं, नाणेफेक, चंप्र देशपांड्यांचं. तेही पहिलं आलं. मग मला उगाच स्वतःबद्दल असं वाटू लागलं की मी दिग्दर्शक आहे. आणि मग तिथून सुरू झालं. 2003 साली मी माझा स्वतःचा ग्रुप सुरू केला, आसक्त. आणि मग तेव्हापासून खरं तर हा प्रवास ॲक्च्युली सुरू झाला. आणि मग आता प्रयत्न आम्ही हा करतोय की ते एक्सपेरिमेंटेशन चालू राहावं. मग ते फॉर्ममध्ये असेल, ते कॉन्टेंटमध्ये असेल, तर ते करत पुढे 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 आलोय. आणि मग आत्ताचा टप्पा झाला. असं प्रयोग करायला हवेत ही आस का वाटली? म्हणजे जे चालू होतं ते थिएटरच होतं, पण ते का नाकारलंस? नाही, जे चालू होतं ते अत्यंत बोरिंग होतं आणि मला त्यामध्ये कुठलंही मला रस नव्हता असं. तर मग जे काही चालू होतं त्याच्यामध्ये खरं तर ते सतत मी बघत होतो आणि त्याचा खूप फायदा झाला. टू नो की आपल्याला हे नाही करायचंय. त्यामुळे काय नाही करायचं हे लवकर स्पष्ट झालं. त्यामुळे मग काय करायचं हे खरं तर माहीत नव्हतं, पण मग त्याचा शोध सुरू झाला आणि म्हणून मग प्रयोग सुरू झाले. तर ते करताना आम्हाला असं कुठल्याही पॉईंटला वाटत नव्हतं की आपण काहीतरी प्रयोग करतोय. प्रयत्न हा होता की आपण काहीतरी वेगळं
म्हणू पाहतोय का, आपल्याला आपली भाषा काहीतरी वेगळी तयार होतीये का, आपल्याला त्यातून काहीतरी नवीन मिळतंय का, आणि मेनली चॅलेंज मिळतंय का. नाटक सुरू व्हायच्या आधी असं वाटणं की हे नाटक मी नाही करू शकणार, मला हे जमणार नाही आहे. ते करत असताना दररोज रिहर्सल्समध्ये जे डिजेक्शन्स येतात आणि तर ते इंटरेस्टिंग होते. ठरवून असं नव्हतं की प्रयोग करायचा आहे, ठरवून होतं की आपल्याला जे म्हणायचे ते म्हणायला आपल्याला मदत मिळेल अशा गोष्टी आपण शोधायच्या आहे. तिथून ते सुरू झालं. आणि खूप ऑनेस्टली आत्ता जर का माझं अख्खं काम मी बघितलं मागे वळून, किंवा आत्ता मी जे करतोय, मला नाही वाटत की मी फार मोठे प्रयोग केलेत किंवा करतोय. कारण असं काही नवीन सापडले असं मला वाटत नाही. मी हा प्रयत्न करतोय की प्रत्येक करणाऱ्या नाटकामध्ये मागच्या नाटकापेक्षा मला काहीतरी वेगळं म्हणू पाहतोय. परंतु पूर्ण रंगभूमीच्या पटलावर, आणि मी अजिबातच मराठी त्यामध्ये मोडत नाही आहे, पण जे काही भारतीय रंगभूमी असेल किंवा खरं तर जागतिक रंगभूमी असेल, त्यावर मला नाही वाटत की मी काही फार मोठे प्रयोग करू शकलो. तेवढं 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 तेवढी बुद्धिमत्ता नाही आहे, किंवा तेवढी तसा विचार करण्याची कुवत नाही आहे. त्यामुळे ते प्रयोग असे यथातथा बिचकत छोटे छोटे असेच होते. तसं वाटतंय. ते तू म्हणालास तसं की मला हा प्रश्न नेहमी पडतो की आपण जेव्हा एक्सपेरिमेंटल थिएटर करत असतो किंवा प्रायोगिक करत असतो तेव्हा दिग्दर्शक म्हणून आडाखे नसतात काही की हे लोकांना आवडेल बरं का, हे करूया, किंवा हे लोकांना कळेल ते करूया. हे ते आपलं एक्सप्रेशन असतं. हा, आणि जेव्हा एखादी आपण कविता लिहितो, चित्र काढतो आपल्या एक्सप्रेशनसाठी, तिथपर्यंत ते ठीक असतं. पण आपल्या एक्सप्रेशन मध्ये एवढा सगळा लवाजमा घेऊन त्यांना ते मोटिवेट करून मांडणं आणि ते पाहायला समोर प्रेक्षक येणं, हा प्रवास तितका सोपा नाही. आणि त्याच्यामध्ये इकॉनॉमिक्स बिलकुल इन्व्हॉल्ड नसतं. बरोबर. या वेळेला मग प्रेरणा काय असतात? मला नाही वाटत की काहीतरी म्हणायचंय, सांगायचंय, एक्सप्रेस करायचे ही प्रेरणा असेल. आणि मला असं वाटतं की म्हणजे माझ्या आजूबाजूला तरी मला नाही दिसत तसं कुठंच, आणि माझ्याकडे तर बिलकुलच नाही. प्रयत्न हा असतो की स्वतःला त्या अनकम्फर्टेबल पोझिशनमध्ये टाकणं, हा मुद्दा असतो. मला जे माहीत नाही, मला जे जमणार नाही आहे हे मला माहिती आहे, अशा ठिकाणी स्वतःला ढकलत राहायचं, ही त्यातली प्रोसेस आहे. आणि बाकी जे आडाखे असूच शकत नाहीत, कारण काय, त्याचं इकॉनॉमिक्स नाहीच आहे त्याच्यामध्ये. फॉरगेट इकॉनॉमिक्स, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रेक्षकांकडनं तो सपोर्ट मिळेल, त्या पद्धतीनं त्यांची रिॲक्शन मिळेल, त्यांचा असं होऊ शकत नाही. तुम्ही जर का ही वाट निवडली आहे तर तुम्हाला ही वाट निवडायची, तुम्हाला काहीतरी शोधू पाहायचंय, परंतु तुम्हाला रिस्पॉन्स मात्र एखाद्या कमर्शियल नाटकाला जो मिळतो तो हवा आहे. तुम्हाला जर हवं असेल की तुमच्या नाटकासाठी लोक रांगा लावत आहेत, तर ते शक्यच नाही आहे. तुम्ही दोन पूर्णपणे विरुद्ध गोष्टी करू पाहते, आणि ते शक्य नाही होणार कोणालाच. आणि ते सिमिलर कमर्शियल सेटअपमध्ये होतं की तुम्हाला मग तिथे आडाखे येतात, इथे आडाखे असूच शकत नाही. आणि इथे त्यामुळे जे आडाखे बांधतात त्यांच्याकडनं प्रयोग होऊ शकत नाही. त्यामुळे मराठीमध्ये तर प्रायोगिक म्हणजे काय हे पुन्हा तपासलं गेलं पाहिजे. कारण खूपदा असं होतं की जी लोक किंवा जी नाटकं तुम्ही मोठ्या ऑडिटोरियम्समध्ये नाही करू शकत, तुम्ही यशवंतराव आणि शिवाजी मंदिर आणि अशा ठिकाणी नाही करू शकत, आणि जी नाटकं तुम्ही सुदर्शन आणि आविष्कारची शाळा आणि छोट्या ठिकाणी करता ती प्रायोगिक, असं कसं असेल? म्हणजे खूपच चुकीचा समज आहे. आणि त्यामुळे तिथे काम करणाऱ्या लोकांनाही असं वाटतं की आपण प्रायोगिक करतो आहोत. मग काय प्रायोगिक म्हणजे तुझ्या दृष्टीने? प्रायोगिक म्हणजे तुम्हाला खरोखर शोध घ्यावा लागेल, तुम्हाला वेगळा फॉर्मचा शोध घ्यावा लागेल, तुम्हाला कॉन्टेंटचा शोध घ्यावा लागेल. तुम्ही अत्यंत म्हणजे तुम्हाला जर पैसे मिळाले, तुमच्या नाटकात जर का मोठे कलाकार जे असतात
नावाजलेले ते आले, त्याच्यामध्ये एक आर्थिक गणित आलं आणि तुम्ही तेच नाटक जर का मोठ्या रंगभूमीवर करू शकत आहात, मला नाही वाटत तो प्रयोग आहे. तुम्हाला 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 ते करताना त्रास व्हावा लागेल आणि त्याची वेगळी तयारी करावी लागेल. मॅक्झिमम वेळा ते हाती लागणार नाही हे माहीत करून घ्यावं लागेल. तर तशा अर्थाने मला नाही वाटत की मराठीमध्ये प्रायोगिक काही रंगभूमी होतंय. आत्ता आहे. म्हणजे काम खूप करतायत या लेवलला, भयंकर उत्साहाने करतायत, हौसेनं करतायत आणि खूप स्वतःला लावून आणि असं करतायत, पण प्रयोग नाही करत आहेत. आय डोंट रिमेंबर की लास्ट टाइम आय सॉ अ गुड एक्सपेरिमेंटल प्ले. दोज आर स्केल डाऊन कमर्शियल प्लेज. मला ते नाही समजत. अशा वेळेला आसक्तसारखी संस्था चालवणं हे काय चॅलेंज असतं? कारण ज्याच्यामध्ये बाकी काही गोष्टी इन्व्हॉल्ड नाही आहेत आणि कुठल्या तरी एका वेड्या ध्येयाने सगळ्यांना बांधून ठेवणं. कारण हा प्रश्न पर्टिक्युलरली विचारायचा, कारण असे ग्रुप्स असतील बरोबर. जे तुला पाहत असतील बरोबर, आता की बरोबर. त्यांना ही संस्था कशी चालवायची हे प्रश्न असणार. नाही, मला वाटतं काय होतं ना की अशा पद्धतीचा एखादा ग्रुप रन करताना आपल्याला हे माहीत पाहिजे की आपल्या सोबत एक 2-4 लोकच असणार आहेत. बाकीचे ॲक्टर्स, इस्पेशली ॲक्टर्स आणि काही वेळेला टेक्निशियन्स ते येतात, ते काम करतात 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, मग ते भुरकन उडून जातात. आणि ते योग्य आहे. म्हणजे काही सगळ्यांनी ते व्रत घेतल्यासारखं आयुष्यभर चालवावं असं अपेक्षा करणं सुद्धा मूर्खपणाचं आहे. माणसांच्या प्रायोरिटीज बदलतात आणि चांगल्यासाठी म्हणतोय मी. त्या बदलतात. त्यांचं आयुष्य जास्त मोठं होतं. त्यामध्ये आर्थिक गणितं तयार होतात, नातेसंबंध तयार होतात. त्यांना फुलफिल करायला माणसांना अनेक वेळेला काहीतरी असतं. काही वेळेला स्वतःची डेव्हलपमेंट त्यांना ही वाटते की मी टेलिव्हिजन करावं, मी सिनेमा करावं, ह्यातही हे, आणि त्यात काही गैर नाही. मला वाटतं ते प्रत्येकाचा वेगळा प्रवास आहे. त्यामुळे माझ्यासोबत एक 2-3 लोक असतात. काही वेळेला एक कोणीतरी आणखीन जास्त 6-7 वर्ष टिकतं. पण मला सुदैवानं निदान आत्ता तरी अशी परिस्थिती आहे की मी जर का विचारलं की नाटकात काम करशील का, तर खूप वेळा मला नाही असं उत्तर येत नाही. कारण काय हे सगळं व्याप करत असताना सुद्धा मला वाटतं प्रत्येकाला, जर का तो कलाकार असेल तर त्याला प्रत्येकाला वाटत असतं यार मला एक चांगलं काम पण करायचं आहे. असं मला नाही वाटत. जी लोक पैशासाठी काम करतात आणि ज्यांनी तो व्यवसाय म्हणून स्वीकारलाय असं मी म्हणतोय, त्यांना कधी कधी आणि खूप वेळेला खरं तर त्या तडजोडी कराव्या लागत असतात आणि ते त्या प्रोफेशनचा भाग आहेत. त्यामुळे आय डोंट ब्लेम देम. पण मनामध्ये हे असतंच ना की मला पण चांगलं काम करायचं, मला पण ते शोधायचं. तर त्यामुळे बहुधा मला मिळतात जे कलाकार हवे आहेत ते. कधी कधीच प्रॉब्लेम येतो आणि आय एम ऑल्सो हॅपी की ते येतात आणि अत्यंत निष्ठेने, अत्यंत मन लावून ते काम करतात, 2-3 वर्ष राहतात, जातात. त्यामुळे आसक्त माणसांच्या बाबतीत चालवणं खूप सोपे आहे की मला सतत तो ओघ मिळतो, नवीन नवीन बघायला मिळतं. आर्थिकदृष्ट्या चालवणं खरोखर आम्हाला नाही माहिती की आम्ही आत्तापर्यंत कसे तरलोय, कारण ते गणितच नाही आहे. बरं, पूर्वी काय होतं की म्हणजे मी खूपदा प्रायोगिक नाटक म्हणजे असं होतं की 4 मोडे वापरा, घरचेच कपडे आणा, फार लाईट नको, अंधार अंधार चालेल. तर तसं माझं नाटक नव्हतं कधीच. माझ्या नाटकात खूप खर्च होतो. मला असं वाटतं काही माझे प्रोडक्शन्स आहेत ते 2-3 कमर्शियल नाटकं त्याच्यामध्ये होतील एवढा खर्च आम्ही केलेला आहे. हे कसं होतं ते मला नाही माहिती. त्याच्यामध्ये माझ्याबरोबर एक टीम आहे की जी लोक तेही बघतायत रेग्युलरली. त्यामुळे माझ्यावर फॉर्च्युनेटली ती जबाबदारी नाही. पण ऑब्व्हियसली तो इतका क्लोज ग्रुप असतो, इतका कोर ग्रुप असतो की ह्या गोष्टी येतात सतत मध्ये मध्ये.
काही वेळेला त्याच्यावरनं मार्ग मिळतो, काही वेळेला कुठून तरी कोणतरी मदत करतं, काही वेळेला आपण जातो त्या फेस्टिवल्समधनं आपल्याला पैसे मिळतात आणि ते चालू राहतंय. पण ते कुठल्याही क्षणी बंद पडेल, म्हणजे आर्थिक कारणांमुळे. बाकीच्या एनर्जीजमुळे मला नाही वाटत, कारण की आज जर का कोण नाहीये तर दुसरं उद्या रिप्लेस होतं. कोणीच इरिप्लेसेबल राहत नाही या जगामध्ये. त्यामुळे त्या बाजूनी मी हे आहे. आणि कदाचित आत्ता मी जास्त गेली काही वर्ष, 4-1 वर्ष मी मराठी फार कमी किंवा जवळजवळ नाही केलं आणि जास्त हिंदी आणि इंग्लिश नाटकं केली. पण त्यामुळे त्याचे प्रयोगांची संख्या वाढते किंवा ॲव्हेन्यूज वाढतात, जे लखनौ, बरेली आणि हे जिथं शक्यतो माझी नाटकं नसती झाली तिथे होतं. त्यामुळे पण एक त्याचं अर्थकारण तयार होतं. परंतु ते कठीण आहे. पण ते सगळ्यांनाच कठीण आहे. म्हणजे मला त्यामध्ये म्हणजे तुम्ही या न्यूयॉर्कमधल्या एखाद्या डिरेक्टरला विचारा किंवा जपानमधल्या एखाद्या डिरेक्टरला विचारा जो कन्व्हेन्शनल पेक्षा काहीतरी वेगळं करू शकतोय, करू पाहतोय. त्यांनाही रिहर्सल स्पेसचे प्रॉब्लेम्स आहेतच, त्यांना सुद्धा आर्टिस्टच्या कमिटमेंटचे प्रॉब्लेम आहेतच, त्यांना सुद्धा नवीन नवीन संहिता मिळण्याचे प्रॉब्लेम्स आहेतच. ते कसं काय आपण करणार आहोत, ऑफ ब्रॉडवेला करणार आहोत, आपण छोट्याशा थिएटर्समध्ये करणार, गराजेसमध्ये करणार आहोत, बंद पडलेल्या फॅक्टरीजमध्ये करणार आहोत, तर ते प्रत्येकजण त्याच्यातनं जाते. त्यामुळे त्याचा बाऊ करण्यात किंवा त्याच्याबद्दल खूप चिंतन करण्याची गरज मला वाटत नाही. त्यावेळेस मार्ग सापडतो. कित्येक वेळेला मला थोडंसं मागे हटावं लागतं, मला जे हवं आहे ते कदाचित नाही मिळत, किंवा खूपदा मला असं वाटतं उलट त्यामधून एक चांगली गोष्ट ही होते की हे करायचंय, ते करायला पैसे नाही आहेत, पण ते करायचं तर आहे. मग यू फाइंड इन फॅक्ट बेटर मीन्स टू डू दॅट अँड से दॅट. जे जास्त कल्पक असतात, जिथे प्रयोग सुरू होतो खऱ्या अर्थाने, आणि सगळं अबंडन्समध्ये आहे, म्हणजे पैसे पण अबंडन्समध्ये आहेत, आपल्याला लागणाऱ्या सर्व सुखसोयी सुद्धा अबंडन्समध्ये आहेत, प्रेक्षकांचं भरपूर सपोर्ट आहे. हे जेव्हा सगळं असतं तेव्हा खरं तर काय होतंय हे मी आजूबाजूला बघतोय आणि ते अत्यंत निराशाजनक आणि अत्यंत फ्रस्ट्रेटिंग आहे. त्यापेक्षा मग मला असं वाटतं आम्ही जे करू पाहतोय त्याच्यामध्ये खूप जास्त मजा आणि खूप जास्त चॅलेंजेस आहेत. मोहित, तू आसक्तची स्थापना केलीस त्यापूर्वी तू असा कुठे रेग्युलर कोर्स केलेला नव्हतास, म्हणजे जसं NSD ला जाऊन किंवा ललित कला केंद्र, तू स्वतःच्या शोधातनं शिकत गेलास. पण एका पॉइंटला तुला असं वाटलं की UK ला जाऊन शिकावं, आणि त्या सगळ्या मागे काय प्रेरणा होती आणि तिथे जाऊन काय घेऊन आलास? मला आसक्त सुरू करणं, इवन PDA मध्ये मी जे काम करत होतो, महाराष्ट्र कल्चरल सेंटर बरोबर मी 2 नाटकं केली. त्यावेळेस नाटक हे दुय्यम होतं माझ्याकरता, म्हणजे तो प्राईम फोकस कधीच नव्हता. त्यामुळे मी एका कंपनीमध्ये, मीडिया कंपनीमध्ये काम करत होतो, जिथे मी एडिटिंग करत होतो, त्यातलं टेक्निकल ॲस्पेक्टमध्ये होतो, असिस्टंट डिरेक्टर होतो आणि सोबत मी नाटक करत होतो. 2006 साली तू नावाचं नाटक झालं, जिथून गोष्टी बदलल्या आणि माझा त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आणि तिथून गांभीर्याने त्याच्याकडे मी पाहू लागलो. आणि एक पॉईंट असा आला की आसक्तमध्ये मग तो जो एक काळ होता जेव्हा काहीतरी तापात असल्यासारखं सगळेजण काम करत होते. वर्षाला 3-3, 4-4 नाटकं करतोय. प्रत्येक नाटकाची प्रोसेस ही 2-3 महिन्याची प्रोसेस. त्यामुळे खरं तर 12 महिने 365 दिवस नवीन काहीतरी करत होतो. आणि एक पॉईंटला तो सॅच्युरेशन पॉईंट आला की जेव्हा असं वाटलं की इतकं क्लोज आहे, आणि तेव्हा सगळेजण जवळजवळ एकत्र राहत होते, एकत्र खात होते. तेव्हा असं झालं की काहीतरी नवीन करायला पाहिजे. हे इथे आपण किती दिवस असे हे करणार आहे. तर तो एक निर्णय घेतला गेला आसक्तमध्ये की प्रत्येकाने बाहेर जावं. कॉन्शियस डिसिजन होता. आणि
म्हणजे आसक्त सोडून बाहेर पडावं, नवीन लोकांबरोबर काम करावं, शिकावं आणि मग परत यावं वाटलं तर. तर त्याच्यामध्ये मग राधिका आपटे होती जी मुंबईला शिफ्ट झाली. तिने तिथे मला वाटतं अनाहिता ओबरॉय, लीलेट डुबे ह्यांच्याबरोबर तिने काम केलं नाटकामध्ये. ओमकार गोवर्धन म्हणून आमचा सहकारी आहे, तो मणिपूरला गेला, तिकडे कन्हैयालालांबरोबर तो काम त्यांनी थोडंसं केलं. आशिष मेहता जो होता तो मुंबईला जाऊन पृथ्वी फेस्टिवलचं काम थोडंसं बघू लागला. असं सगळेच जण हे झाले. आणि मग मला असं वाटलं मग मी काय करायचंय. मला ते वाटत नव्हतं की मी जावं. पण मग काही मित्रांनी इन्सिस्ट केलं की तू जा, तू बाहेर पड, स्कॉलरशिप्स असतात, फेलोशिप्स असतात, तर तू बघ तुला कुठे जायचं. मग या सगळ्यामध्ये मी शोधत होतो आणि मला UK मध्ये एक्झिटर नावाची जागा आहे, तिकडच्या युनिव्हर्सिटीमध्ये फिलिप झरीली नावाचे टीचर आहेत, जे सायकोफिजिकल ऍक्टिंग बद्दल शिकवतात. इन युनिझन, इन सिंक, द बॉडी अँड माइंड वर्क टुगेदर, आणि ते इम्पल्सेस एकमेकांना देतात. आणि खूप म्हणजे यू स्टार्ट एक्सप्रेसिंग थ्रू युअर बॉडी. इट्स नॉट ओनली वर्ड्स और नॉट ओनली एक्सप्रेशन्स. अशा पद्धतीचा तसा गुंतागुंतीचा विषय आणि कोर्स असलेल्या ठिकाणी मी गेलो आणि तिकडे मी मास्टर्स केलं. किती वर्षाचा होता? 1 वर्षाचा कोर्स होता. आणि मग मी परत आलो. त्यामुळे मग तेव्हा सगळेच जण परत आले. मग त्यातले काही जण अर्धे परत आले, काही जण हे. पण सगळ्यांचं काहीतरी एक काय म्हणू आपण, एक आउटलुक बदलला, काहीतरी अवेकनिंग झालं. तर असं झालं आणि त्यामुळे तो खूपच मोठा जॉल्ट होता पूर्ण करिअरला असं. आणि त्यामुळे परत मी जेव्हा UKत गेलो तेव्हा माझी इकडं 6 नाटकं चालू होती सायमल्टेनियसली. आणि UKतनं आल्यानंतर मी तिथे असतानाच परत यायच्या आधी 2 महिने असा निर्णय झाला की मी परत आलो की आपण एक तो महोत्सवासारखं करूया, 6च्या 6 नाटकं, आणि दॅट वुड बी द लास्ट शो, आणि सगळं बंद करूया. त्यामुळे जुनं आता काही नको, नवीन आता करूया. ते तिथून सुरू झालं. आणि नंतर तुझं सगळं काय बदललं तुझ्या नाटक करण्यामध्ये? नाही, मला वाटतं नाटक म्हणजे काय हा आउटलुक आणि ही व्याख्या बदलली. आधी खूप लिमिटेड होतं नाटक म्हणजे काय. मग त्यामध्ये बॉडीज आपल्या काय करत आहे, त्यामध्ये व्हिज्युअल लँग्वेज आपण काय वापरतो आहोत, रिहर्सल प्रोसेस कशी असली पाहिजे, ॲक्टर्सशी डीलिंग कसं असलं पाहिजे, आपण एखादं स्क्रिप्ट निवडतो तर त्याच्यावर आपण काय अँगलनी काम केलं पाहिजे. आणि मुळात नाटकाची डेफिनेशन की पूर्वी ते लिमिटेड होतं. मग तिथं गेल्यावर असं झालं की अरे हे पण नाटकच आहे की, आणि तिथून दुसरं पाहिलं तर हेही नाटक आहे. त्यामुळे तो जर आपण एक सर्कल पकडला तर आपण फक्त एकाच अँगलनी बघत होतो की हे नाटक, आणि ते अत्यंत लिमिटेड हे होतं. आणि मग सगळीकडनं बघायची सवय लागली आणि त्यामुळे ते उघडलं, असं मला वाटतं, काहीतरी उघडलं. आता तू केलेल्या सगळ्या प्रयोगांच्या प्रोसेसचं एक आपण म्हणू नक्की समरी काढून आम्हाला काही प्रश्न तुला विचारायचे की माहितीये तुझं पहिलं नाटक आणि आता तू करतोय त्याच्यामध्ये तफावत असणार, पण काहीतरी एक प्रोसेस मे बी कंटिन्युअस असेल. तर त्या प्रोसेस विषयी मला विचारायचं आहे आता की संहिता निवडताना काय तू विचार करतोस? म्हणजे तू की रेडी स्क्रिप्ट दरवेळेला घेतल्यात असं नाहीये, तू लिहून घेतलंय सचिन कडून किंवा जिब्रिश भाषेत तुम्ही म्हणता तसं काही केलेत प्रयोग. तर हे काय प्रोसेस असते की हे मला करायचंय हा कॉल? खरं खूप ऑनेस्टली त्याला एक मोडस ऑपरेंडी नाहीये ऑनेस्टली. त्या क्षणी काय इम्पल्सेस येत असतात, त्या क्षणी काय इनिशिएशन्स होत असतात, त्यातून ते निवडलं जातं. खूप कमी वेळेला माझ्याकडे असा प्लॅन असतो की आता आपण हे झाल्यावर हे करायचं, हे झाल्यावर हे करायचं. खरं तर एखादं नाटक झाल्यावर माझ्याकडे काहीच नसतं, मी शांत असतो, मग काहीतरी खुणावतं
असं आहे. आणि ते खुणावणं खूपदा खूप वेरिड असतं. कधी कधी ती संहिताच काहीतरी एक जादुई वाटते की हे काय आहे. कधी कधी ती कोड्यात टाकते. कधी कधी एक अमुक अमुक ॲक्टर्स आहेत त्यांच्याबरोबर काम करायची इच्छा आणि त्याला योग्य असं काहीतरी मिळतं. कधी भाषा खुणावते, कधी डायलॉग्स खुणावतात, कधी कॅरेक्टर किंवा ड्रमॅटिक स्ट्रक्चर खुणावतं, फॉर्म खुणावतो. त्यामुळे खरोखर त्याला एक हे नाहीये. कारण काय, थोडंसं उदाहरण देऊन सांगशील म्हणजे कुठल्या बाबतीत काय झालं, म्हणजे ह्याचा फॉर्म, ह्याची भाषा? नाही म्हणजे फॉर एक्झाम्पल मी आता आम्ही एक रिंगण नावाची ऍक्टिव्हिटी करत होतो, ज्याच्यामध्ये खरं तर बेसिकली वाचन होतं वेगवेगळ्या साहित्य प्रकारांचं. आणि तर ते करत असताना माझ्या कडे मी एक पॅलेस्टिनियन 4 छोटी नाटकं ह्याचा एक प्रयोग तिकडं केला. आणि ती अत्यंत इंटरेस्टिंग होती. आणि त्यावेळेस ते सगळं जे पॅलेस्टीन आणि गाझा आणि हे इस्राईल, तो कॉन्फ्लिक्ट, ते ऑक्युपेशन, हे सगळं एकदम धाडकन आत शिरलं. आणि तो प्रयोग काय एकच प्रयोग असतो रिंगणचा, तर त्यानंतर कसं, तर ते बॅलन्स करण्याकरता फॉर्च्युनेटली माझ्याकडे मैं हूं यूसुफ और ये मेरा भाई होतं, की जे पॅलेस्टाईनच्या लेखकाचंच होतं आणि तिथल्या मुद्द्यावरच होतं. ते कुठून आलं तुझ्याकडे? ते खरं तर खूप त्याच्याही आधी 4-5 वर्ष माझ्याकडे आलं होतं. आणि त्यावेळेस मला असं वाटत होतं की हे पॅलेस्टाईनचं आहे वगैरे सगळं बरोबर आहे, पण आपला त्यावरचा टेक काय. आणि मग आपण ते काश्मीरमध्ये हे करायचं का, कारण काय दोन्ही कॉन्फ्लिक्ट लँड्स आहेत असं आपण मानूया, कसं काश्मीरमध्ये करूया. तर तसं सगळं ते काम चाललं होतं. मग ते मागे पडलं की नाही, ते काही होत नाही आहे. ह्या एका नाट्य प्रयोगामुळे ते सगळं ढवळलं गेलं. आणि मग हेही कळलं की हे काश्मीरचं करून उपयोग नाही आहे. कारण काय, कॉन्फ्लिक्ट लँड्स असतील दोन्ही, तरी त्यातले प्रश्नच मूळतः वेगळे आहेत, त्यातलं पॉलिटिक्स वेगळं आहे, कन्सर्न्स वेगळे आहेत. एके ठिकाणी कॉन्फ्लिक्ट आहे, एका ठिकाणी ऑक्युपेशन आहे. हे सगळे फरक समजायला लागले आणि मग वाटलं की हे करायचं आहे. त्यामुळे मग तसं खुणावलं गेलं. आज मी गजब कहाणी आणि युसूफ किंवा अशी काही नाटकं होती की जी खूप त्याच्यामध्ये कास्ट मोठी आहे, ऑन्सॉम्बल कास्ट आहे, अनेक लोक आहेत त्यामध्ये इन्व्हॉल्ड, म्हणजे इवन टेक्निकली. आणि मग मला असं वाटलं की मला एक सोलो पीस करायचा आहे की ज्याच्यामध्ये आय एम डीलिंग विथ वन ॲक्टर, वन बॉडी, वन व्हॉइस, वन स्पेस. त्याचं मी काय करू शकतो, कारण काय हे सगळं ऑन्सॉम्बलमध्ये ते वेगळं पडतं. म्हणून मग मॅथमॅजिशियन केलं. तर ह्या गोष्टी त्यामुळे ते त्या क्षणी हे होतं, आधी नाही आहे. आणि त्यामुळे प्रत्येक संहिता त्याच्याबरोबर, त्याच्यासोबत त्याची प्रोसेस घेऊन येतं. एका ह्याला वापरलेले एक्सरसाइज मी युजली दुसऱ्याला वापरत नाही, अनलेस ते तेवढे महत्वाचे असतील तर. हे एक्सरसाइजेस सेल्फ डेव्हलप्ड आहेत, परंपरेने आलेत का मला असं वाटतं कन्सिव्ह बाय यू? काही त्यातले त्या क्षणी इजाद होतात, म्हणजे त्या क्षणी ते तयार होतात. एखादा ऍक्टर कुठे फसलाय किंवा मी कुठे फसलोय, ते पुढे जात नाहीये, ते तोडायला काहीतरी आपल्याला एक इम्पल्स लागणार आहे, त्यावेळेस ते होतं. काही वेळेला ते जुने एक्सरसाइजेस असतात जे कुठेतरी वाचलेत, पाहिलेत, असे पण असतात, पण ते मॉडिफाय करून आपल्याला आता त्यातून काय हवंय ते शोधणारे एक्सरसाइजेस असतात. तर अशा पद्धतीनं ते सुरू होतात, पण तेच नेहमी वापरले जात नाहीत. कारण की त्याच्यामध्ये शोधच वेगळा आहे. ते मी काहीतरी ठराविक हे करायचे, काही बेसिक थिएटर गेम्स घ्यायचे की ट्रस्ट गेम, कोण कोणावर पडतंय आणि लोळतंय बिळतंय, त्यावर माझा विश्वास नाही. त्याने फक्त वेळ वाया जातो आणि मज्जा येते. हा प्रॉब्लेम आहे, मज्जा येते हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. कारण काय मग ऍक्टर्स पण रिलॅक्स होतात. अरे काय मज्जा येते, त्यांना त्रास व्हायला पाहिजे, त्यांना प्रश्न पडले पाहिजेत, त्यांना समजलं नाही पाहिजे की मी या रूममध्ये काय करतोय. हा त्रास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मला नाही वाटत आपण कुठेतरी काहीतरी जास्त खोल शोधतोय. इम्प्रोव्हायझेशन टेक्निक्स असतात, ते टेक्निक्स असतात. देर आर मल्टिपल एक्सरसाइजेस
टू डिराईव्ह समथिंग कॉन्क्रीट आउट ऑफ इम्प्रोव्हायझेशन, ते अवलंबायला पाहिजेत. आपल्याकडे खूपदा असं असतं की इम्प्रोव्हायझेशन करू म्हणजे काय करू, नसतात उत्तरं लोकांकडे. दॅट इज अ मेथड, इट इज नॉट अ चान्स, इट इज नॉट सम फन एक्सरसाइज. ते सगळं करून ते करावं लागतं. पण काही ठिकाणी इम्प्रोव्हायझेशन वापरावं लागतं, पण म्हणजे सर्व नाटकांमध्ये इम्प्रोव्हायझेशन तुम्ही नाही वापरू शकत. काही ठिकाणी भयंकर कोलॅबरेशन असतं माझ्या ह्याच्यामध्ये, की ज्याच्यामध्ये लेखक, नट, आम्ही सगळेजण भयंकर कोलॅबरेटिव्ह पद्धतीनं त्याचा शोध घेतो. काही ठिकाणी अत्यंत ऑटोक्रॅटिक पद्धतीनं हे असं आहे, हे करू आणि मग आपण शोध घेऊ, असं असं. त्यामुळे त्याला एक उत्तरच नाही आहे माझ्याकडे. युसूफच्या वेळेस फॉर एक्झाम्पल असं होतं की पॅलेस्टाईनबद्दल खूप माहितीच नव्हतं. म्हणजे माझ्या बरोबरच्या सहकार्यांना, ॲक्टर्सना, त्यांना नव्हतं माहिती त्यातलं पॉलिटिक्स. आणि कसं माहीत असेल, म्हणजे किती डेप्थमध्ये माहिती असेल, कुराण किती माहिती असेल. मग त्यावेळेसची प्रोसेसच वेगळी होती. त्यामध्ये त्यांनी कुराण पण वाचलं, त्यामध्ये त्यांनी पॅलेस्टाईनवरचे आम्ही दररोज फिल्म्स बघायचो. अनेक वेगळे एक्सरसाइजेस त्यामध्ये तयार झाले. खूप इंटरनल काम त्याच्यामुळे तयार झालं. हे फिल्म्स बघणं वगैरे नेहमी नसतं, त्या क्षणी गरजेचं होतं, म्हणून ते तयार झालं. मला एक फक्त आत्ता होतं की मी रेसिडेन्सीज ऑप्ट करतोय दरवेळेस, गेले 5-1 नाटकं तरी, की ज्याच्यामध्ये मी सगळ्या ॲक्टर्सना घेऊन दुसरीकडे जातो आणि दुसऱ्या शहरात, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जातो की जिथे स्पेस आहे मला करायला, मल्टिपल स्पेसेस आहेत करायला, आणि यू आर कट ऑफ फ्रॉम युअर डेली रुटीन. त्यामुळे मला म्हणजे ॲक्टर्स, कारण की इथं मी तालीम केली तर एक 4 तास झाल्यानंतर त्यांना एक ऑडिशनच असते, त्यांना एक काहीतरी असतं ज्यांनी सगळं ते कनेक्ट तुटतो, तर ते नको. आणि दुसरं असं की मी गेली काही 5-1 नाटकं कॉन्शियसली अशा लोकांबरोबर काम करतोय जे माझ्याकरता नवीन आहेत, ज्यांच्यावर मी काम केलेलं नाही आहे, जे एकमेकांकरता नवीन आहेत. कारण की भाषा बदलली, त्यामुळे मग माझा एक कलाकार जयपूरवरनं येतो, एक कलाकार बँगलोरवरनं येतो, एक कलाकार कलकत्त्यावरनं येतो, एक लखनौवरनं येतो, जे एकमेकांना ओळखत नाही आहेत. तर त्यांनी एकत्र यावं, एकत्र राहावं, एकत्र अन्न शिजवावं, एकत्र दारू प्यावी, हे सगळं करायला पाहिजे, तर काहीतरी त्यांच्यामध्ये तयार होतं. म्हणून मग मी युजली 10 दिवसाची वगैरे रेसिडेन्सी तयार करतो, जिथे आपण सगळ्यांना घेऊन जाऊ आणि फक्त फोकस्ड काम करू, असं. तर ही एक आता कॉमन प्रोसेस तयार झालेली आहे. मी युजली रीडिंग्स कधीच वापरत नाही. म्हणजे ते जे लोक करतात की आता आपण 10 दिवस रीडिंग करूया, मला असं वाटतं त्यानी काय होणार आहे, म्हणजे मला समजूच शकत नाहीये, ती प्रोसेस मला समजू शकत नाहीये. त्यामुळे ते होत नाही माझ्या मग नाटकामध्ये. तुझी काय प्रोसेस असते नाही, जनरली? नसते, तेच मी सांगतो. प्रोसेस नसते. प्रोसेस डेफिनेटली असते, पण डेफिनेट प्रोसेस नसते. डेफिनेट प्रोसेस नसते. पण एक आहे की मी त्या ऍक्टर्सना डायरेक्ट 10 फुटाच्या पाण्यातच ढकलतो, कारण ते 2 फुटाच्या पाण्यात करून असं करण्यात काही अर्थ नसतो. त्यांनी काही सिद्ध होत नाही, त्यांनी काही सापडत नाही. मग ते पोहतात आपले. आणि त्यामुळे मला प्रत्येक वेळेस हे सांगावं लागत नाही की तुम्ही हे करा, ते करा. तो त्यांचाही शोध बनतो आणि माझा सुद्धा. मला वाटतं एक फरक त्यामध्ये असा आहे की मी दिग्दर्शक असलो तरी आय एम कम्फर्टेबल अँड रेडी टू बी इन अ पोझिशन वेअर आय डोंट नो एव्हरीथिंग. कारण नाहीतर आपल्याकडे काहीतरी एक व्याख्या असते की काही प्रॉब्लेम आला किंवा काही झालं की दिग्दर्शकाकडे उत्तरं आहे. तो कशाला उत्तरं आहेत, तो पण शोधतोय ना, त्याच्याकडे नसतात उत्तरं. आपण सगळे मिळून शोधूया, हा त्यातला भाग. आणि त्यामुळे ती रूम फार स्पेशल बनते, ज्याच्यामध्ये सगळी लोक एकत्र आहेत आणि सगळे शोधतायत. काहीतरी कोणीतरी एक दिग्दर्शक ऑटोक्रॅटिक मला माहिती आहे सगळ्यांना असं करा असं म्हणणारा नसतो, नसला पाहिजे. तर तो एक कदाचित फरक आहे, जो डेफिनेट फरक आहे की जो मी
जो मी पाळतो. तू आता म्हणालास तसं की तू वेगवेगळ्या भाषेतली आणि वेगवेगळ्या संदर्भांची नाटकं केली आहेस आणि त्यावेळेला दिग्दर्शक म्हणून तू अशा पोझिशनला येतोस की मला सगळंच माहिती आहे अशातला भाग नाही, मी पण शोधतोय, पण तरी सुद्धा दिग्दर्शक म्हटल्यावर तुला काहीतरी तयारी करून त्या 10 दिवसांपूर्वी जाणं गरजेचं असतं, कारण तू ते टॉप अँगलनी बघणं गरजेचं असतं, इतरांसारखं फक्त आपल्या भूमिकेपुरती असून नाही चालत. तर ही तयारी काय असते म्हणजे ती रिहर्सल सुरू होण्यापूर्वी ती खूप डेफिनेट नसते. काही नाटकं आहेत ज्याच्यामध्ये मी अत्यंत स्टोरी बोर्डिंग केल्यासारखं काम केलेलं आहे, की ज्याच्यामध्ये मला काय दिसतंय, मला रंग काय दिसत आहेत, मला तो ऍक्टर या सीनला इथेच हवा आहे, हेच केलं पाहिजे, तो इथून इथे गेला पाहिजे, अशा पद्धतीचा सेट दिसतोय, त्याचा असा मी वापर करणार आहे. इतक्या डिटेलमध्ये सुद्धा काही वेळेला काम होतं. काही वेळेला रिसर्च खूप असतो, कारण काय मलाही ते माहीत नसतं की म्हणजे काय. फॉर एक्झाम्पल काही म्हणजे इवन फॉर एक्झाम्पल गजब कहाणी लोकांना आता वरनं वाटतं की ते इट्स अ फन प्ले, खूप मज्जा येते, व्हिज्युअली खूप गंमत आहे वगैरे वगैरे, परंतु त्यामध्ये देर वॉज अ लॉट ऑफ रिसर्च, कारण का भाषेचा मुद्दा होता, त्या गोष्टीचा मुद्दा होता, की त्या हत्तीच्या ह्याचा मुद्दा होता, सारामागोचा मुद्दा होता, जो रायटर आहे त्याचं इतर साहित्य काय आहे ते मला माहित नाही, त्यातलं काही मला माहित होतं, पण मग माहीत करून घेतलं पाहिजे वेअर इज द रायटर कमिंग फ्रॉम, त्याचा पॉलिटिकल स्टँड काय आहे, तो काय म्हणू पाहतोय, हे आहे. म्युझिकचा मुद्दा होता, कारण काय तो एक जर्नीची गोष्ट होती जी पोर्तुगालवरनं सुरू होऊन ऑस्ट्रियाला पोहोचते, त्यामुळे मध्ये मध्ये काय पद्धतीचे कॉस्ट्युम्स असतात, काय पद्धतीचे ट्रेडिशन्स असतात, म्युझिक कसं बदलतं, तर हा सगळा अभ्यास होता, तर जो भयंकर इंटरेस्टिंग होता. तर ती माझी तयारी असते. आणि काही ठिकाणी मी स्टोरी बोर्डिंग काही न करता डायरेक्टली रिहर्सलमध्ये पण घुसलोय. म्हणजे माझ्याकडे वेळ नाहीये म्हणून नाही, पण मला सुद्धा ते तितक्याच काहीतरी एक टेकिंग इट बाय इट्स हॉर्न्स आणि डायरेक्ट त्या ह्याच्यामध्ये घुसणं गरजेचं वाटत होतं, असं आहे. ते कुठलं नाटक होतं असं फॉर एक्झाम्पल? आत्ता मी जे नाटक करणार आहे बिलवेड नावाचं, त्याचं मी कॉन्शियसली त्यापासून लांब राहतोय, कारण मला त्या रूममध्ये जाऊनच स्वतःला हे करायचंय, एक्सप्लोर करायचंय. इवन ऍक्टर्सना मी खूपदा कधी कधी असं तुम्ही ऍक्टर्सना स्क्रिप्ट ऑलरेडी देतो की आमचं रिडिंग होतं, यावेळेस मी तेही टाळलंय की रिडिंग्स नाहीच, तुम्हाला माहितीच नाहीये नाटक काय. सो आय एम सो फॉर्च्युनेट. मागाशी आपण जे बोलत होतो की कसं हे चालतं असं, तर नाव आय हॅव 6 ऍक्टर्स वर रेडी टू वर्क विथ मी. ऑक्टोबरमध्ये दे नो की जानेवारीमध्ये आपण तालमी सुरू करणार आहे. नन ऑफ देम नोज की आपण काय नाटक करतोय. ब्लाइंड फेथनी दे आर रेडी टू कम, आणि त्यामुळे ते मी शोधणार आहे की काय आहे ते. असं त्याच्यामध्ये बदलत जातं, ती प्रोसेस बदलत जाते. एक आहे की आपण टाळूयात की काहीही क्लिशे कन्व्हेन्शनल करायचं टाळूयात, किंवा कधी क्लिशे वापरला तर तो क्लिशे आहे हे समजून तो वापरला पाहिजे ॲज अ टूल. मला तूच्या बाबतीत ऐकायचंय जास्त करून, कारण तिथे तू म्हणालास की तिथे सगळं चेंज झालं. कारण रूमी असं काय आपण ज्या वातावरणात आलो तिथे एक्सपोजर असण्याचं काहीच कारण नव्हतं त्याच्या कवितांविषयी. बरोबर. तर तू हा खरोखर अत्यंत हलवून टाकणारा पूर्ण प्रोसेस होती. मला वाटतं सगळ्यात मोठी सुद्धा प्रोसेस होती माझ्याकरता, म्हणून ते 6-7 महिने त्याचं तालीम चालूच होती. पण ते हे सगळं तूच मूळ सगळा जो इम्पेटस आहे, सगळं जो रेटा आहे तो, त्याची जी लेखिका आहे सती भावे, तिच्याकडनं आला. रूमी मला सुद्धा माहीत नव्हता. नाव माहिती होतं, 2-4 कविता माहिती होत्या, ह्याच्या पलीकडे नव्हतं माहिती. पण सतीने ते जग उघडं करून दिलं. तिने तू काय होतं तर एक 52 कविता होत्या रूमीच्या, ज्या वरकरणी अत्यंत असंबद्ध होत्या, कारण की त्या 52 वेरीड कविता होत्या. परंतु सतीने ते सुद्धा त्याला एक अगदी बारीक परंतु अगदी तरल असा एक धागा ठेवला होता, जो तिने मला दाखवला की हे आहे. आणि
आणि मग रुमीचं जग जे भयंकर फॅसिनेटिंग, भयंकर त्रासदायक आणि अत्यंत तरल असं काहीतरी एक समोर अचानक दालन उघडलं गेलं आणि आम्हाला नाही कळलं आपण त्याच्याबरोबर काय करायचंय. काही गोष्टींचं वर्णन असं त्या पलीकडे नसतंच. रात्रीचं टिपूर आकाश कसं असतं असं. आत्म्याचं स्वरूप, देवाचं अस्तित्व असं. अंधाराला फेडणारं प्रकाशाचं पहिलं पाऊल असं. कधी तुम्ही आळसाने एखादं काम करायचं टाळता तरी तापामुळे ते करू शकत नाही. एकात तुम्ही स्वतःला दोषी मानता, एकात नाही. किती कलाकार असले पाहिजेत या नाटकामध्ये, आपण ह्याचं मंचन कसं करणार आहोत, कवितेचं मंचन म्हणजे काय, मग ती कविता उरते का, त्यातलं नाटक कसं शोधायचं. आपण जेव्हा कवितेचा प्रॉब्लेम हा असतो की ते बहुअर्थी असतं, त्याच्यामध्ये अनेक अर्थ असतात आणि जे कदाचित प्रत्येक वेळेला वेगळे आपल्याला भासतात, प्रत्येकाला वेगळे भासतात. पण जेव्हा तुम्ही नाट्यरूपात ते करतात तेव्हा त्याचा एकच अर्थ निघतो फार कमी वेळा, कारण ते कॉन्क्रिटाईज करतो आपण. पण तरीही मग ह्या शक्यता कशा ठेवायच्या आहेत, मग त्यामध्ये शरीरं कशी पाहिजेत, त्यामध्ये रंग कुठले पाहिजेत, आणि रुमीचं जग आहे ते कसं आपण कसं सपोर्ट करणार आहोत. आणि या सगळ्यामध्ये एक ग्रुप म्हणून सुद्धा पूर्णपणे हलवून टाकणारा अनुभव होता, कारण तो रुमी होता. तो इतक्या सहज तुम्हाला सोडत नाही, तो त्रास देतो आणि तो तुम्हाला पूर्ण धोबीपछाड करून उलटं पाडतो. तुमच्या सगळ्या धारणा, तुमचं बघण्याचा दृष्टिकोन हा सगळाच तो पूर्णपणे फोल ठरवू शकतो. इतकी ताकद त्यामध्ये आहे आणि त्यामुळे त्याची प्रोसेस सगळ्यात कदाचित एनरिचिंग होती, कारण काय कोणालाच माहीत नव्हतं की आपण ह्याचं काय करणार, इन्क्लुडिंग सतीने ते अत्यंत सुंदर त्याचं ट्रान्सलेशन केलं होतं आणि तिने तो एक ऐवज फार मोठा तिने खूप सोप्या आणि साध्या ह्याच्यात मांडला होता, जे भयंकर कठीण काम होतं. परंतु कोणाला माहीत नव्हतं की ह्याचं काय होणार आहे आणि मी फक्त ते करत राहिलो आणि त्यामध्ये प्रत्येक कवितेचे जवळजवळ 5 वेगळी सादरीकरणं तयार होती, 5 वेगळे ऑप्शन्स तयार होते जे पूर्ण एकमेकांपासून भिन्न होते. मग तुम्ही वेगवेगळे परफॉर्म करायचं? आम्ही नाही, नंतर आम्हाला ते कॉन्क्रिटाईज करावं लागलं, कारण काय तू मध्ये भयंकर टेक्निकल हे सुद्धा होतं. तेव्हा खूप प्रिसाईज म्युझिक पॉइंट्स होते, खूप प्रिसाईज लाईट्स होते जे जराही हलू शकत नव्हते. म्हणून मग ते नंतर एक होत गेलं. त्यामुळे ती प्रोसेस भयंकर एनरिचिंग होती आणि ग्रुपमध्ये सुद्धा एकमेक वेगळं बघू लागले एकमेकांना. आणि दुसरं एक अत्यंत व्यावहारिक जी मटेरियल आउटलुक आहे की तुला अचानक फेस्टिवल्सना बोलावणं आलं की दिल्ली, कलकत्ता, चेन्नई, कुठेतरी वेगळीचकडे तुला राज्यनाट्याचं पहिलं बक्षीस मिळालं, त्याला कायरो इंटरनॅशनल थिएटरमध्ये इजिप्तमध्ये बोलवलं गेलं. आणि महाराष्ट्रात सुद्धा माझी बाकी कुठल्याच नाटकाचे असे प्रयोग झाले नाहीत, पण पार लातूर, सोलापूर पासून कणकवली, सावंतवाडी पासून नागपूर, नाशिक, कुठेही त्याचे किती जण होतात त्याच्यात कास्ट? टोटल टीम मला वाटतं 24 लोकांची टीम होती. त्यामुळे तो विलक्षण अनुभव होता. पण म्हणजे इजिप्तला वगैरे पाहताना सगळे लोक त्या भाषेच्या पलीकडे जाऊन तसं त्याचं प्रेझेंटेशन झालं होतं की दे वर नॉट. प्रेझेंटेशन त्याचं होतं कारण की इट वॉज व्हिज्युअल प्ले, जरी ते कवितांवर होतं, म्हणजे शब्द ज्याच्यामध्ये महत्वाचे. पण खरं खूप ऑनेस्टली, आता हा वेगळा मुद्दा आहे, पण बाहेर कुठेच नाही जगात असं करत. ते कुठलं नाटक आहे ते त्याप्रमाणे त्याला सामोरं जातात.
मी नाही कधी बाहेर कुठला इन्सिस्टन्स बघितला की आमच्या भाषेत नाटककार. हे फक्त महाराष्ट्रात आहे म्हणजे मला नाही आणि कळलं. फक्त भारतात आहे. आपल्याकडे समजा आम्ही आता तमिळ नाटक आणलं बघायला तर ओपननेस नाही तो जाऊन नाही पाहण्याचा. बघतच नाहीत. हम्म, हम्म. ओपननेस कसला, त्यांना त्यामध्ये रसच नसतो. त्यांना फक्त स्वतःला जे कळेल तेवढंच आहे. जेव्हा तुम्हाला भाषा कळतच नसते पण तुम्हाला बघायची भयंकर उत्कटता असते तेव्हा तुम्ही त्यातली रंगभाषा शोधू लागता. हम्म. पण ती सवयच नाही. आम्हाला शब्दांच्या मार्फत अत्यंत उघड उघड स्पूनफीड करत सगळं सांगा म्हणजे आम्ही नाटक बघितलं. आम्हाला जोर लावायला लावू नका, आम्हाला कष्ट देऊ नका. आम्ही पैसे देऊन तुमच्याकडे आलेलो आहे त्यामुळे आम्हाला तुम्ही दाखवा, फक्त एंटरटेन करा पॅसिव्हली. पॅसिव्हली. हा त्यातला आउटलुक आहे. तर त्यामुळे बाहेर हा कधी मुद्दाच येत नाही. मग बाहेर त्यानंतर म्हणजे भारताबाहेर का भारताबाहेर महाराष्ट्राबाहेर? नाही, अनेक ठिकाणी महाराष्ट्राबाहेर सुद्धा. बाहेर तर नाहीच असं म्हणतोय मी, पण भारतात सुद्धा अनेक ठिकाणी तेवढं आहे ते बघण्याचं. महाराष्ट्रातच नाहीये. शब्दप्रधानता मला वाटतं ते शब्दप्रधान आता अडकलोय का? सगळीकडेच असते. हिंदी नाटकात नसते का, बंगाली नाटकात असते. तुला काय कारण वाटतं ह्या मागचं, की मराठी माणसांना का वेगळं काही पाहावंसं वाटत नाही किंवा प्रेक्षक का येत नाहीत अशा काही वेगळ्या नाटकात? नाही, मला वाटतं फक्त मराठीने अनेक ठिकाणी ते होत असेल. मी असं नाही म्हणत की फक्त महाराष्ट्रात होतं, परंतु खरोखर बऱ्याच ठिकाणी मी जिथे प्रयोग केले तिथे मी हे बघितले की त्या भाषेच्या पलीकडे जाऊन नाटक बघण्याची आणि ते अप्रिशिएट करण्याची, त्याचा आस्वाद घेण्याची वृत्ती आहे. तिथे भाषेची बंधनं नाही वाटत. तिथे एक नवीन रंगभाषा शोधली जाते जी या भाषेच्या पलीकडे आहे. आपण मात्र खूप अजून त्या सगळ्या जंजाळात अडकलेलो आहोत की मला सगळं कळतंय ना. तिथेच आपल्याकडे प्रेक्षक अस्वस्थ होतात की मला सगळं कळत नाहीये, आणि मला सगळं कळत नाही म्हणजे हे चांगलं नाही, म्हणजे हे बघण्यासारखं नाही, अशी काहीतरी धारणा आहे जी अत्यंत बालिश पण आहे आणि अत्यंत विनोदी आहे. चित्रातलं तुम्हाला सगळं कळतं का? कवितेतलं तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला सगळं कळतं पण खरंच कळतं का? संगीतातलं कळतं का? नाही कळत. या सगळ्या ज्या कला आहेत त्यांचं स्वतःच एक कोडिफिकेशन असतं. ते तुम्हाला त्यामध्ये उतरावं लागेल. तुम्हाला कम्फर्टेबल, तुम्हाला चावता येण्यासारखं असंच कसं अन्न सतत मिळेल, आणि तेच फक्त सकस कसं, तेच व्हॅलिड कसं. त्यामुळे आपल्याकडे प्रेक्षकांना जितकं स्पूनफीड करता येईल, जितकं सोपं करता येईल तितकं करावं लागतं. बाहेर तसं नाही दिसत. अनेक ठिकाणी लोक जास्त ओपन असतात या एक्सपेरिमेंटेशनला. इनफॅक्ट जेव्हा तुम्हाला ती भाषा कळत नसेल तेव्हा तुमच्या इतर गोष्टींकडे लक्ष जातं. तेव्हा तुम्हाला हे कळतं की अरे हे मला नक्की तो काय बोलतोय ते कळत नाहीये, पण त्याचं शरीर, आत्ता होणारं संगीत जे तयार होतंय, जी प्रकाशयोजना आत्ता बदलली, ज्यानं तो जसा चालत आला, जशी ती बाई बसली, यातनं मला काहीतरी कळालंय नवीन. आपल्याकडे जर ते शब्दातनं नसेल तर ते व्हॅलिड नाही असं मानलं जातं अनफॉर्च्युनेटली.